नमस्कार. आज आपण ज्वारीचे खमंग असे चवीला लागणारे धपाटे बनवून घेणार आहोत. सोबतच आहे घट्ट असं घरी बनवलेलं दही आणि यासोबत आहे मस्त गरमागरम बिरड्याची तयार केलेली भाजी. तर बघा ही बिरड्याची भाजी खूपच टेस्टी दिसत आहे. तर याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तो देखील तुम्ही जाऊन पाहू शकता आणि यासोबत आहे गरमागरम बनवलेले ज्वारीचे खमंग असे धपाटे. सोबतच आहे हिरवी मिरची. तर मस्त असा हा बेत आज आपण करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एका ताटामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठाला पाहायला गेलं तर साधारणपणे गोडसर चव असते आणि म्हणून ज्वारीच्या पिठाचे धपाटे करत असताना त्याचा खमंगपणा वाढवण्यासाठी यामध्ये आपण चण्याच्या डाळीचं पीठ वापरलेलं आहे. तर जवळपास 2 मोठे चमचे इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आणखीन खमंगपणा वाढवण्यासाठी तुम्ही यामध्ये बाजरीचं थोडंसं पीठ घेऊ शकता किंवा भाजणीचं पीठ. थालीपीठ करण्यासाठी जे पीठ वापरतो ते देखील आपण इथे घेऊ शकतो. तर आता याला तिखटपणा देण्यासाठी इथे मी लाल तिखटाचा वापर केलेला आहे. म्हणजे आपलं घरामध्ये जे घरगुती तिखट असतं, चटणी असते, मसाला असतो त्याचा वापर केलेला आहे. यामध्ये जर तुम्ही लसूण चटणीचा वापर केला तर अतिशय चविष्ट हे धपाटे तयार होतात. सोबतच यामध्ये थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया. धपाट्याचा खुलून स्वाद येण्यासाठी यामध्ये मी बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालून घेत आहे. तर हा कांदा तुम्ही चॉपरमध्ये जर चिरला तर खूप बारीक छान असा चिरला जातो. तर इथे मी मध्यम आकाराचा सर्व बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेत आहे. त्यासोबतच यामध्ये 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिरचीचा ठेचा देखील घालू शकता. खूप छान अशी चव लागते. आणि सोबतच घालणार आहोत यामध्ये भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. यामध्ये तुम्ही थोडीशी कसुरी मेथी जर घातली तर धपाटे उत्तम असे चवीला तयार होतात. धपाट्याचं पीठ हे साधारणपणे ज्वारीची भाकरी थापण्यासाठी ज्या प्रकारे आपण मळतो त्याच प्रकारे आपल्याला हे धपाट्याचं पीठ मळून घ्यायचंय. तर आता चला हे पीठ थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. तर हे पीठ मळत असताना अंदाज घेत आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही मळायचं आणि जास्त पातळही नाही झालं पाहिजे हे पीठ. तर आता हे पीठ मळून तयार आहे. मस्त मऊ असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि ओल्या कपड्यावरती सहजपणे थापता येईल अशा प्रकारे आता हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. तर धपाटे थापण्यासाठी इथे मी एक स्टीलचं ताट घेतलेलं आहे. तुम्ही इथे पोलपाटाचा देखील वापर करू शकता. धपाटे हे ओल्या कपड्यावरती आपल्याला थापून घ्यायचे. तर स्वच्छ असा एखादा रुमाल जर असेल कॉटनचा तर तो आपल्याला व्यवस्थित ओला करून घ्यायचा आहे. ओलसरपणा त्या रुमालामध्ये ठेवायचा आहे आणि त्यावरती आता हे पीठ ठेवून हलक्या हाताने आपल्याला बोटांच्या सहाय्याने हे धपाटे गोल आकारामध्ये थापून घ्यायचे आहेत. तर कुठेही जाड नाही आणि कुठेही पातळ नाही अशा प्रकारे आता हा धपाटा आपण थापून घेऊया. हे धपाटे व्यवस्थित थापून झाल्यावर यावर आपल्याला थोडेसे तीळ भुरभुरून घ्यायचे आहेत आणि मग यावरती आपल्याला अशा प्रकारे होल देऊन घ्यायचे. तर आता इथे मी पहिले होल दिलेले आहेत आणि मग यावरती थोडेसे तीळ भुरभुरून घेत आहे. तीळ पसरवून याला हलक्या हाताने आपण दाबून घेऊया आणि गॅसवरती मी एक तवा गरम करत ठेवलेला आहे. आता या तव्यावरती थोडंसं आपण तेल अशा प्रकारे लावून घेणार आहोत आणि आता हा धपाटा आपल्याला या तव्यावरती घालून घ्यायचा आहे. गॅस इथे आपल्याला मध्यम आचेवरती ठेवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा धपाटा अलगद आपल्याला घालायचा आहे आणि कपड्याने अलगद तो सोडवून देखील घ्यायचा आहे. कपडा ओला असल्यामुळे पटकन हा धपाटा कपड्यापासून सेपरेट होतो. धपाटा सोडवत असताना धपाटा जर चिकटला कापडाला तर तो फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारे तो धपाटा पुन्हा तुम्ही जोडून घेऊ शकता. आता हे जे धपाट्याला होल करून घेतले त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल घालून घ्यायचंय आणि किनारीला देखील थोडं थोडं तेल सोडून घ्यायचंय. खमंग खरपूस असा दोन्ही बाजूने आपल्याला धपाटे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. म्हणजेच धपाट्याला खूप छान अशी चव येते. तर आता बघा खालून व्यवस्थित आता हा धपाटा शेकत चाललेला आहे. आणखीन 1 ते 2 मिनिटांसाठी याला आपण शेकून घेऊया. दुसरा धपाटा देखील तुम्हाला मी करून दाखवते. कापडावरती थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. पुन्हा आपल्याला तो एक गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि बोटाच्या सहाय्याने याला आता थापून घेऊया. हा धपाटा थापत असतानाच यावरती मी थोडेसे तीळ लावून घेतलेले आहेत. व्यवस्थित धपाटा चारही बाजूने थापून झाल्यानंतर याला आपल्याला पुन्हा अशा प्रकारे होल करून घ्यायचा आहे. तर धपाटा का फाटतो? कारण की जर धपाटा थापत असताना खाली जो आपण कापड ठेवलेला आहे ओला कापड तो जर कुठे फोल्ड झाला
तर मग तव्यावर घालताना हा धपाटा फाटू शकतो. पुन्हा यावरती थोडेसे तेल भुरभुरवून घेतलेले आहेत. याला पटापट होल करून घेऊया आणि आता हा धपाटा तयार आहे. आता वरचा जो तव्यावर ठेवलेला धपाटा होता तो देखील आपण पाहून घेऊया. खमंग खरपूस याला भाजून घ्यायचे. थोडंसं याला आपण तेल लावून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप देखील लावू शकता, पण तेलामध्ये हे धपाटे खमंग असे चवीला लागतात. गावी जेव्हा जत्रा वगैरे असायची त्यावेळेस आमची आजी अशाच प्रकारे धपाटे बनवायची. सोबत असायचा सुका झुणका, ज्याला आपण कोरडा झुणका म्हणतो, आणि शेंगदाण्याची भरपूर अशी चटणी किंवा खुरसणीची चटणी, असा हा बेत असायचा जत्रेला जाताना. आणि मस्तपैकी बैलगाडीमध्ये बसून आम्ही सर्वजण जत्रेला जायचो आणि तिथे जाऊन मस्त धपाट्यांचा आस्वाद घ्यायचो. तर धपाटे म्हटलं की मस्त खमंग अशा आमच्या आजीच्या हातच्या धपाट्यांची आठवण होते. मस्त खमंग असे खरपूस धपाटे ती बनवायची आणि सोबतच जत्रेची देखील आठवण यायची. तर आता हा तिसरा धपाटा देखील मी इथे घालून घेतलेला आहे. त्याला व्यवस्थित आपण खरपूस दोन्ही बाजूने शेकून घेणार आहोत. तर आता बऱ्यापैकी आता हे राहिलेले धपाटे मी बनवून घेत आहे. तर झटपट राहिलेले धपाटे देखील अशाच प्रकारे बनवून घेऊया. आणखीन तुम्ही या धपाट्यामध्ये काय वेगळं असं साहित्य वापरता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवू शकता. तर बऱ्यापैकी आता हे धपाटे मी बनवून घेतलेले आहेत आणि आता बघा घरी देखील दही आपण तयार करून घेतलेलं आहे. अगदी सुरेने कापता येईल असं हे घरच्या घरी तुम्ही घट्टसर दही बनवू शकता. तर दही कसं बनवायचं याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहू शकता. तर मस्त घट्ट असं हे दही तयार आहे. तर चला आता आपण ताट बनवून घेऊया. तर एका ताटामध्ये मी घट्टसर असं दही घालून घेतलेलं आहे. सोबतच वालाचं बिरडं तयार करून घेतलेलं आहे. तर वालाचं बिरडं देखील धपाट्यांसोबत अतिशय चविष्ट असं लागतं. तर आता ते बनवलेलं होतं त्यामुळे इथे मी या प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर बघा मस्त छान असं वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. तर हे वालाचं बिरडं कसं बनवायचं याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तो देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. तर आता धपाटे देखील तयार आहेत. याला देखील आपण एका बाजूला ताटामध्ये ठेवून घेऊया. तर आता हे ताट बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये आपण हिरवी मिरची ठेवून घेणार आहोत. सोबत शेंगदाण्याची चटणी जर असेल तर ती देखील तुम्ही ठेवू शकता. तर आजच्या ज्वारीच्या धपाट्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.